Our last session is more about to set up your Terraform and create first resort. And we saw a few things like AWS configure. This command will basically help you to set up your credentials, set up your credential in your local system. And this credential will be helpful to connect your AWS account. This will be one of file will be created under your home directory. And you will be able to see that particular directory or file with AWS. And you can see one file, two files are created. One is credential. And the next one is the config. And those two files are having data. Config will have a region, a default region to be set or used. And credential will be used to connect your AWS account. Later on, with the help of this credential, we have created one resource. And that resource is nothing but your one file, one EC2 instance, and that instance has been created. Now, our next part. Basically, the way I am writing a script or the way I have write down few values is like hard-coded values. And I cannot repeatedly use in many of the main.tf file. Let's say if you want to use the same AMI for many of the file or many of the EC2 instance, what you need to do? You need to use variable. Those variables are nothing but you just need to call that variable and that value will be available. Basically, reusability of your code. Reusability of your code. Now, if I want to convert this particular example in a variableized value, how I can do? Let's see. First, I will create one file called provider.tf. And provider is having a value of AWS. It means my Terraform script will execute on particular AWS account. Now I need to create another file called variable.tf.
And inside that particular variable dot tf file, you need to mention your variable. This variable is nothing but will have a value. Which variable we are going to define AMI. And that will have a default value. That's it. Let me copy this AMI. Can I see my particular file? Yes. Variable AMI default value. Value is nothing but AMI ID. And the same file. Or the same data which we have created for main.tf file. Okay. Now here value will be changed. And this value is nothing but var.ami. Var.ami will refer to the variable of AMI, and variable of AMI will have the value of AMI. Clear? Sagar, Clear. clear? Any question? No. Any question? आपण काय करतोय समजतंय? सर पण त्याला व्हेरिएबल AMI ची जी व्हॅल्यू आहे तो तिथून ऍक्सेस करेल का बाय डिफॉल्ट? एक्झॅक्टली आपल्याकडे तीन फाईल्स क्रिएट झाल्या. एक झाली प्रोव्हायडर, व्हेरिएबल दुसरी झाली व्हेरिएबल, तिसरी झाली मेन डॉट टी एफ. मेन डॉट टी एफ मध्ये आपण रेफरन्स कशाचा देतोय? प्रोवाइडर नाही नाही ई एम आय ई एम आय चा नुसतं ए एम आय देतोय का आपण? नाही वॅर डॉट ए एम आय. वॅर डॉट ए एम आय म्हणजे तो काय करणार आहे? व्हॅल्यू तो काय ईएमआयची करणार आहे? व्हेरिएबल एम फाईल मध्ये एएमआय शोधणार आहे. ओके व्हेरिएबल फाईल मध्ये एएमआय शोधणार आहे. जर त्याला एएमआय भेटला तर इट विल रिटर्न अ व्हॅल्यू. सिंपल आहे. एनी क्वेश्चन? नो नो सर ओके. आता हे का वापरायचं बेसिकली, किंवा वाय टू यूज दिस पर्टिक्युलर फाईल, व्हेरिएबल्स का वापरायचं? नाव सी द डिफरन्स वेन आय एम युझिंग ए एम आय हार्ड कोडेड व्हॅल्यू अँड वेन आय एम युझिंग वॅर डॉट ए एम आय. वॅर डॉट ए एम आय विल रेफर टू द व्हेरिएबल फाईल अँड व्हेरिएबल फाईल विल हॅव अ ऑल ऑफ द कंटेंट, ऑल ऑफ द हार्ड कोडेड व्हॅल्यूज. सो स्क्रिप्टिंग मध्ये यू शुड अवॉइड हार्ड कोडेड व्हॅल्यूज अँड दॅट फॉर दॅट रिझन वी शुड यूज अ पर्टिक्युलर व्हेरिएबल सिमिलरली यू कॅन डिफाइन मेनी ऑफ व्हेरिएबल्स अँड यू कॅन यूज दोज व्हेरिएबल्स इन युअर मेन डॉट टी एफ फाईल. ठीक आहे, चलो.
लेट मी ट्राय टू एक्झिक्यूट. Okay. Terraform has been successfully initialized or initialized. कसं काय इनिशियलाइज झालं? काय प्रोसेस झाली बॅकएंड मध्ये? प्रोसेस काय झाली बॅकएंड मध्ये? प्रोसेस काय झाली? आय कॅन सी टेराफॉर्म हॅज बीन सक्सेसफुली इनिशियलाइज्ड आणि मी कमांड एक्झिक्युट केली होती टेराफॉर्म इन इट. लास्ट सेशन मध्ये मी एक्सप्लेन केले की काय होतं बॅकएंड मध्ये, काय झाले, व्हॉट यू थिंक, व्हॉट हॅपन. विरेन सागर, हां नाही. इनिट मध्ये इनिशियलाइज डिरेक्टरी प्लगइन्स डाउनलोड होतात ना? अजून यू आर देर, यू आर देर एक्झॅक्टली, यू आर देर. कनेक्टिंग टू प्रोवाइडर प्रोवाइड. परफेक्ट. आपल्याकडे एक फाईल आहे कॉल्ड प्रोवायडर डॉट टी एफ. त्यात प्रोवायडर डॉट टी एफ मध्ये काय आहे? प्रोवाइडर AWS प्रोवायडर प्रोवाइडर म्हणजे काय? अ क्लाउड प्लॅटफॉर्म. व्हेरिएबल क्लाउड क्लाउड. ओके. क्लाउड प्लॅटफॉर्म. टू विच प्लॅटफॉर्म आय नीड टू कनेक्ट? मी जर इथं आझुर दिला असतं तर, आल्सो मी जर इथं जीसीपी दिला असतं तर, जीसीपी जीसीपी मी जर इथं अलीबाबा दिला असतं तर, मी जर अजूर दिला असतं, अलीबाबा दिला असतं तर काय झालं असतं? माय सिस्टम, दिस इज नथिंग बट अ माय सिस्टम, लोकल सिस्टम. याचा आणि क्लाउडचा काही संबंध नाही आहे अनलेस अँड अनटील यू आर ट्राइंग टू एक्झिक्यूट AWS और GCP कमांड. नाउ टू इन्स्टॉल, टू एक्झिक्यूट कमांड यू नीड AWS CLI क्लाउड कमांड लाईन इंटरफेस और अजूर CLI. देन आफ्टर दॅट आय नीड अ प्रोवायडर. प्रोवायडर इज नथिंग बट काय करतोय तो? प्रोवायडर काय करतोय? प्रोवायडर विल हॅव अ व्हॅल्यू ऑफ विच प्रोवायडर यू नीड टू कनेक्ट. आणि सिम्पली काय करतोय? अल्टिमेटली जादू नाही आहे, डायरेक्टली माझी सिस्टम AWSला कनेक्ट नाही होऊ शकत. सो ही इज ट्राइंग टू एस्टॅब्लिश अ कनेक्शन बिटवीन युअर लोकल सिस्टम अँड सेंट्रल पर्टिक्युलर अकाउंट. अँड दिस इनिशियलायझेशन इज नथिंग बट डाउनलोड ऑल रिक्वायर्ड प्लग इन. सी यू कॅन सी हिअर इन्स्टॉलिंग हॅशिकॉप AWS, इन्स्टॉल हॅशिकॉप AWS, फाइंडिंग लेटेस्ट वर्जन ऑफ हॅशिकॉप AWS. दिस इज नथिंग बट वॉट? इट इज फाइंडिंग समथिंग, इट इज डाउनलोडिंग समथिंग अँड देन इट विल बी एबल टू लॉग इन. जादू नाही आहे एक्झिक्युट कमांड केले आणि त्याने डायरेक्ट कनेक्ट केला. नो, नॉट ॲट ऑल. ही नीड समथिंग टू इनेबल कनेक्शन बिटवीन टू प्लॅटफॉर्म्स अँड टू दोज इनेबल कनेक्शन बिटवीन दोज प्लॅटफॉर्म इनिशियलायझेशन इज हॅपन. फॉर दॅट वी यूज प्रोवायडर. प्रोवायडर इज नथिंग बट अवर AWS इज द प्रोवायडर अँड माय सिस्टम ट्राय टू कनेक्ट विथ AWS अँड देन इट इज सेईंग लाईक टेराफॉर्म हॅज बीन सक्सेसफुली इनिशियलाइज्ड. नाव क्लिअर? Yes. परफेक्ट.
Why I am getting this particular error? Why I am getting this particular error? Sure. Quick answer, quick answer. लास्ट सेशन मध्ये नव्हता तरी सुद्धा मी रेकॉर्डिंग लिंक दिली आहे ना, आणि त्यामध्येच ही गोष्ट आहे. क्विक आन्सर. अप्लाय करावं लागेल का त्याला टेराफॉर्म डॉट exe अप्लाय डॅश लॉग काय म्हणतेस, मी प्लॅनच्या जागी अप्लाय करू? येस एक मिनिट, माझा क्वेश्चन प्लॅन वरती होता. प्लॅन मध्ये मला काय प्रॉब्लेम येतोय? मी टेराफॉर्म डॉट ईएक्सी प्लॅन केलं ना, मला प्लॅन मध्ये एरर आला ना. हाँ सी एरर, काय एरर? हे तर ऑपरेशन कॅन्सल केले मी. काय एरर आला? माझा बेसिक क्वेश्चन आहे की काय एरर आला मला. काय एरर आलाय? यू कॅन सी एरर. कुठली गोष्ट जेव्हा येते, देर विल बी सम रिझन्स, आणि ते रिझन्स आपल्याला माहिती पाहिजेत. मल्टिपल यूजर आहेत, काय? मल्टिपल यूजर ऍट द सेम टाइम. काही संबंध नाही. टेराफॉर्म डॉट ईएक्सटी टाकलंय त्यामुळे. काढू का मी? नाही डॉट टीएफ मीन्स अनलॉजिकल उत्तर देऊ नका. इथे बघा काय सांगतोय तो. इट इज हे नॉट वाचलं का? एरर वाचला का? फ्लॅग मग प्लगइन्स विदाउट विदाउट प्लगइन रीडिंग एनीथिंग ना आन्सर नसतं. फर्स्ट ट्राय टू रीड. तो एरर काय म्हणतोय? काय म्हणतोय तो एरर? काय म्हणतोय? प्लगइन्स इज आइदर इनवैलिड. नाही, प्लगिनचा विषय संपला. इनिट कंप्लीट झालं म्हणजे प्लगिनचा विषय संपला. नाव यू कॅन एक्झिक्यूट. आता आता इथून पुढचं जर एरर आले तर तुमच्या पर्टिक्युलर लॉजिकमध्ये एरर आहे, मेन डॉट टी एफ मध्ये एरर आहे. हां, काय इश्यू आहे? तुम्ही रीडच नाही केलं, अजून पण रीड नाही केलं. काय म्हणतोय तो? इनकरेक्ट फंक्शन टू एरर ऑकर्स इनकरेक्ट फंक्शन ओपन टेराफॉर्म टीएस स्टेट लॉक इन्फो. एरर स्टेट लॉग एक्वायरिंग द स्टेट लॉक. स्टेट लॉग What is mean by state lock? वीरेन सागर, डे वन आठवायचं. डे वन नाही का? यू आर अबाउट टू फिनिश सेशन. अबाउट टू, फक्त एक पुढचे 10 सेशन याचे झाले ना महेशचे, फिनिश्ड. डे वन च डे वन स्टेट लॉकिंग. काय स्टेट लॉक? कशाला वापरतो आपण टेराफॉर्म मध्ये? एंटायर सेशन वी स्पेंड 1 आवर टू अंडरस्टँड व्हॉट इज टेराफॉर्म, अँड टेराफॉर्मचा सगळ्यात मेन यूज काय? टेराफॉर्मचा सगळ्यात इम्पॉर्टंट यूज काय आहे? वाय वी यूज टेराफॉर्म?
वाय इट स्टेटफुल इज टू ऍप्लिकेशन, परफेक्ट. टेराफॉर्म इज अ स्टेटफुल स्टेटफुल. ऍप्लिकेशन रिस्पॉन्सिबल टू मॅनेज अँड मेंटेन स्टेट ऑफ युअर ऍप्लिकेशन. करेक्ट येस. करेक्ट. नाऊ तो काय म्हणतोय, टेराफॉर्म अक्वायर अ स्टेट लॉक टू प्रोटेक्ट अ स्टेट फ्रॉम बीइंग अ रिटर्न बाय मल्टिपल यूजर. ऍट द सेम टाइम प्लीज रिझॉल्व द इश्यू बाय अबॉर्ट ट्राय अगेन. फॉरमोस्ट कमांड यू कॅन डिसेबल लॉकिंग द फॉल्स. इन शॉर्ट, युअर रिसोर्स कॅन बी क्रिएटेड बट मल्टिपल इफ मल्टिपल युजर्स कॅन राईट अ सेम टाइम देर मे बी अ चान्सेस टू ओवरराईट युअर रिसोर्स और ओवरराईट युअर ऍप्लिकेशन. अँड टू अवॉइड सच अ इश्यू यू कॅन आयदर लॉक युअर स्टेट फाईल और यू नो दिस कॅन बी हॅपन सो यू कॅन कीप लॉक फॉल्स. मीन्स यू डोंट रिक्वायर्ड लॉक स्टेट फाईल. क्लिअर आहे सागर? क्लिअर आहे? यस हॅलो. नो टेक्स. माइट समवन विल नॉट आस्क यू द फुल कमांड. नो वन विल आस्क यू माइट बी द एंटायर कोड बट माइट दे विल आस्क यू दिस क्वेश्चन बिकॉज दीज आर इम्पॉर्टंट फीचर्स. दीज आर बॅकबोन ऑफ टेराफॉर्म अँड इफ यू फॉरगेट आन्सर ऑफ दिस देन अवघड आहे. मग ते म्हणतील तुला भलेही कोड नाही आला तरी चालेल बट तुला या बेसिक गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, माहितीच पाहिजे. अँड आय गेस मला वाटतं हे मी पहिल्या सेशनला एक्सप्लेन केलं आहे ना, एम आय राईट ऑर रॉंग? राईट. परफेक्ट. आय गेट टू नो द प्लॅन. वॉट इज प्लॅन? वेन आय एक्झिक्यूट टेराफॉर्म डॉट एक्स डॉट प्लॅन वॉट डज इट मीन? प्लॅन मीन्स वॉट? चेंजेस, व्हॉट एवर चेंज इट कॅन हॅपन, मेन डॉट टी एफ, ब्लूप्रिंट. परफेक्ट. ब्लूप्रिंट ऑफ युअर मेन डॉट टी एफ. ब्लूप्रिंट चेंजेस नॉट अप्लाइड, चेंजेस आर स्टील देअर, इट इज इन कॅशे, वी हॅव नॉट अप्लॉयड बट वी गेट टू नो वॉट काइंड ऑफ चेंजेस कॅन हॅपन अँड विल गेट टू नो विथ द टेराफॉर्म प्लॅन. परफेक्ट. लेट्स अप्लाय. व्हेरिएबल्स खूप इम्पॉर्टंट आहे.
परफेक्ट. अप्लाय कंप्लीटेड, रिसोर्स ऍडेड, चेंज्ड झिरो, डिस्ट्रॉइड झिरो. डू वी नीड टू व्हेरीफाय? व्हॉट डू यू थिंक? No, not required. It's still I don't think so. It is required. It is required No. when you really wanted to confirm, but as of now, it is not required because we know this changes has been applied, and definitely issue like your resource has been created. That's it. Nothing else. Perfect. Now, as of now, we perform something on low on central, or I can say, let me destroy. And destroy is the command to destroy. That's it. It will destroy everything. Whatever resource you have created, simply it will destroy. Perfect. One resource destroyed. Now, we'll do one thing. We'll create one file. हाँ, ये क्या आत्मदी? ये ना भाई आत्मदी, 5 मिनट. नाउ नेक्स्ट पार्ट इज मोर अबाउट यू कैन क्रिएट लोकल रिसोर्स एज वेल. And with that local resource,
वी विल चेक हाउ लाइफ सायकल रूल्स कॅन बी अप्लाइड. लाइफ सायकल रूल्स आर नथिंग बट लाइफ सायकल रूल्स आर नथिंग बट हाउ टेराफॉर्म वर्क्स. फर्स्ट इट विल, नाउ द सिनेरियो इज व्हेरी डिफरंट. फर्स्ट इट विल डिस्ट्रॉय अँड देन इट विल क्रिएट. अँड टेल मी इफ द सेम सिच्युएशन विल बी इन अ प्रोडक्शन, विल दॅट बी ओके फॉर यू? प्रोडक्शन विल ॲक्सेप्ट दिस सिच्युएशन? First it will destroy entire resource or application and then it will create new one. What do you think? Will that be okay for you? Let me show you practically how you can achieve that. Resource, I'm going to use local file module. Test file. File name where I can create. So let me create on okay. Content we can specify. We can specify file permission as well if you want to. If you don't want, you can simply keep blank and it will take a default. And that's it. Perfect. I can see file is created. Am I right or wrong? Yes. Perfect.
अँड कंटेंट इज ऑल्सो देअर, राईट? कंटेंट पण आहे, कंटेंट इज देअर, राईट? हॅलो, यस यस परफेक्ट. यस नाव लेट मी अपडेट माय फाईल. I will update with content. And I'm just going for again apply changes. And see the difference. Kai, this thing, what you are seeing here. Destroy and then create replacement. बरोबर. Destroy and then create a replacement. Local file must be replaced with content. जो काही content असेल. आता situation काय होती आहे? Situation काय आहे? कि this will be replaced. But replaced मध्ये काय minus आणि plus आहे. Minus म्हणजे काय? रिमूव्ह. प्लस म्हणजे काय? क्रिएट. बट ही सिच्युएशन प्रोडक्शन मध्ये चालेल का? ही सिच्युएशन प्रोडक्शन मध्ये चालेल का? जर तुमचं एंटायर इन्फ्रा जर डिस्ट्रॉय केलं अँड देन क्रिएट केलं तर काय होईल? काय होईल? काय होईल? बेसिकली यू विल फील अ डाऊन टाईम. येस, जो की एक्सपेक्टेड नाहीये. डाऊन टाईम इज नॉट एक्सपेक्टेड. बरोबर. चलो, येस. नाव आय विल जस्ट अपडेट द कंटेंट. अपडेट विथ लाईफ सायकल. Life cycle. And here is the rule. Create before destroy. Create before destroy. True. Now see the difference. कंटेंट अपडेट केला आणि आपण काय केलं? लाईफ सायकल रूल ऍड केला. लाईफ सायकल रूल कसा अप्लाय करतो किंवा हाऊ चेंजेस विल गेट चेंजेस सी. आता काय चेंजेस दिसतो इथे तुम्हाला? इथेच बघा, अगोदर काय सांगतोय? प्लस दिसतंय, यस, देन मायनस दिसतंय. याच्या अगोदर काय होतं? मायनस अगोदर मायनस होत, प्लस होत. इथे काय? डिस्ट्रॉय अँड देन क्रिएट रिप्लेसमेंट आहे. इथे काय? क्रिएट रिप्लेसमेंट अँड देन डिस्ट्रॉय. म्हणजे काय झालं? युअर ऍप्लिकेशन फर्स्ट क्रिएटेड. म्हणजे अपडेटेड कोड सोबत तुमचं ऍप्लिकेशन काय होईल? पहिल्यांदा क्रिएट होईल, then it will destroy your older version. Right. Clear? Yes. Variables and life cycle rule. Clear? Any question? As of now. Any question? No. Feel important?
यस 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 सो मच इम्पोर्टेंट. नो वरी, स्टार्ट प्रैक्टिसिंग. टुमारो यस वी हैव डिफरेंट टॉपिक्स. ओके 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 सर यस. प्रैक्टिस फॉर दिस वन. यस अगोदरचंही ज्यांनी प्रॅक्टिस नसेल केलं त्याचीही करा, आताचेही करा. आय शेअर रेकॉर्डिंग ॲज वेल. ओके मी लगेच शेअर करतो. हो ओके सर.